दोन इतके त्यांनी लावलेले आहेत, दोन इतक्यांचा फरार झालेला आहे। तर कसे काय म्हणणे, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग। तर आता पण आलोय पूजेला, तुम्हाला माहितच आहे। तर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्हाला गुड मॉर्निंग। तर पहिले तर आई मंदिर उघडते, आत्ता आलोय। आज पण पाऊस होता सकाळी जोरदार, त्याच्यामुळे जरा यायला उशीर झालाय। तर पहिले तर पूजा वगैरे करून घेतो आणि मग भेटूया मंदिरात। ना घरी आलोय, आता पूजा करून झालेली आहे, तुम्हाला मंदिर मी सर्व दाखवून झालेली आहेत। तर आता तुम्ही बघू शकता नाश्ता काय करतो। इकडे चाय, पोळी, उसळ आणि लिंबू। तुम्ही बघू शकता नाश्ता करून घेतो आणि थोडी मशीन मारायची राहिली खाली माडात, ती मारून घेतो आणि मशीन नंतर दुपारी नेऊन द्यायची आहे। तर भेटूया चाय पिऊन झाल्यानंतर आणि तुम्हाला दाखवतो कुठे कुठे आणि केवढा साफ केलेला आहे आम्ही। तर फायनली नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आलोय मी खालच्या घराकडे। तर तुम्हाला दाखवतो काल जो ग्रास कटर मी मारला होता तो किती साफसफाई झाली आणि कुठे काय करायचं राहिले ते पण दाखवतो। तर सर्व करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे ती झाडं वगैरे होती ती पण साफसफाई इथे पण करून झालेलं आहे। आणि या साईडला पण इकडे सर्व आईची जी झाडं लावलेली होती फुल झाडं ती फक्त ठेवलीत, बाकी सर्व साफ करून टाकलेलं आहे। तुम्ही बघू शकता इकडे माड वगैरे आहेत। इकडे तुम्हाला काल मी बोललो होतो ना भाजी नाही भेटली म्हणून, ती या झाडाची बोलत होतो मी। पुढल्या वर्षी लागेल व्यवस्थित। इकडे केळी वगैरे ते पण साफ केले, तर चतुर्थीला पाणी लागणार केळीची। आणि या साईडला पूर्ण संपूर्ण क्लीन करून टाकलंय मी। हा तो पप्पाई छोटा। आणि आता आपली करायची जी साफसफाई राहिली, वांगी वगैरे पण क्लीन केली। इकडे या साईडला संपूर्ण ग्रास कटर मारून माड वगैरे सर्व साफ करून टाकायचं आहे। आणि विहिरीकडे थोडाफार, तर एवढं काम आता आपल्याला करायचं आहे। आणि आज दहीहंडी असेल तर तिकडे बघायला जायचा प्लॅन करतोय, पाऊस फक्त असता कामाने। तर बघूया पहिले हे काम करून पूर्ण करतो आणि मग भेटूया। फायनली सगळी साफसफाई झालेली आहे, तुम्ही बघू शकताय। इकडे विहिरीकडे चाललोय, मी बोललो होतो ना विहिरीकडे साफसफाई केली म्हणून। बघू शकता थोडं संपूर्ण माड वगैरे होते ते मोकळे करून टाकले। आणि या साईडला पण केलं आहे, एवढी साफसफाई तरी झाली। आता जरा चांगलं वाटते विहिरीच्या साईडने। इकडे माड आहेत, तिला तर साफसफाई कशी झालेली आहे। आणि विहिरीकडे करण्याचं कारण म्हणजे पप्पा इकडे जास्त करून फिरत असतात, सकाळचे डेली येतात, फेरी मारून जातात, माड वगैरे बघतात। तर इकडे पूर्ण गवत होतं तुम्हाला दिसेलच, हे साफ केल्यामुळे जरा चांगलं दिसतंय। खूप गवत वाढलेलं होतं एकदम, तर उगाच कोणी असेल आतमध्ये उगाच त्यांना त्रास यायला होतो इकडे। मग त्याच्यामुळे पूर्ण साफसफाई आणि चांगली पण वाटते साफसफाई केल्यावर, आपली विहीर आहे इकडे। तर आता ती मशीन जी आहे ती कुडाला द्यायला जायची आहे, तो भाव येतो एसटीने, त्याची वाट बघतोय, तो आला की लगेच देऊन टाकणार। तर तुमची पण साफसफाई झालीच असेल, नाही झाली तर पटापट करून टाका कारण दिवस एकदम कमी उरलेले आहेत आता। तर जाऊया कुडा आला थोड्या वेळाने, अजून जेवलेलं नाही, बघूया। भूक तशी लागलेली नाही, आल्यावर पोळी खाल्ली होती मी। तर आणि उद्या आपल्याला दुसरीकडे जायचं आहे, उद्या तर उद्या सांगतो मी कुठं जायचं आहे तुम्हाला ते। तर म्हणजे चहा वगैरे पिऊन झालेलं आहे आणि आज जेवलंच नाही, आज आईने पोहे बनवले तर ते पोहे खाल्ले। आणि आत्ता खालच्या वेळेला आलो आणि परत एकदा नारळ सुकलेले, ते नारळ सुकलेले म्हणजे रेडी झाले होते, ते नारळ मी काढले आता खाली पडले, ते आता सोलायचे आहेत। तर आई इकडे काम करते, आई खुश माहत आहे, सगळं साफसफाई झाली ती। हां आई एकदम खुश आहे कारण आईच्या मनासारखं झालं ज्या दिवशी बोलली। आता 8 दिवस झालेले तेच टेन्शन होतं, गणपती जवळ आलाय आणि अजून ग्रास कटर मारून होत नाही। तर ग्रास कटर तर मारून झालेला आहे आणि दहीहंडी आज आहे, जाऊ आई जा दादलो आणि मी बाबू ती येतो जा, पण लवकर या, रात्री 10 वाजताच असते ती वाटतं दहीहंडी। 10 वाजता कशी असतं, आता चालू झाली आहे होय वाटतं। नाही बोला, डीजे लावलाय मी, दादा माग बोलला। तर मित्राचं नाव दादा आहे, पप्पांना विचारल्यापेक्षा। तर मित्राचं नाव दादा आहे, तर तो मी आणि भाऊ जाणार आहोत दहीहंडी बघायला। आणि मला वाटतं उशिराच आहे, पण पाऊस एकदम भरलेला आहे जबरदस्त, तुम्ही वरती बघू शकता पाऊस आहे। तर पहिले तर ते नारळ सोलून घेतो आणि जायचं काय नाही ते बघूया नंतर, पावसावर अवलंबून आहे। आणि तसा मित्र बोलला आहे चौकशी करतो किती वाजता आहे, तर तो फोन करेल, मग जायला भेटला तर जाऊया तिकडे, तुम्हाला दहीहंडी बघायला मिळेल। आणि मी पण 1-2 वर्ष गेलेलोच नाही बघायला, तर बघूया। तर फायनली नारळ सोलून झालेले आहेत आणि तुम्हाला नारळ दाखवतो सोललेले, मी बघू शकता हे आहेत नारळ, तिकडे एक आहे इकडे तीन आहे। आणि या कचऱ्यात आई उचलेल, पाऊस लागतोय बाहेर, आणि आई जे काम ठरवून आली होती तर त्याच्याने त्याच्यावर पावसाने पाणी सोडलेलं आहे।
आम्ही आधीच ठरवून येतो ते काम पूर्ण करायचं तर पाऊसच येतो नेमका. काय म्हणतो? आम्ही जे काम ठरवून येतो घरातीकडनं मागच्या घराकडनं काय ते बाबा चला आज हे पूर्ण करूया तर नेमकाच पाऊस येतो. पावसाला पावसाला करून ये. बाकी आता थोडं थोडं राहिलं साईडचं जरा जरा नावाला जे थोडं थोडं उरतं गवत तेच काढायचं राहिलेलं आहे ते काढून टाकणार पटापट. आणि आणि दहीहंडीला भाऊ जातोय मित्रासोबत तर परमिशन घेत होता आईला बोलला तर आई बोलते पप्पांना विचार. पप्पांनी फोन केला पप्पांनी परत आईकडे द्यायला सांगितला तर आता जातोय वाटतो मित्र त्याला न्यायला येतोय. कारण माझं जायचं फिक्स नाही गेलो तर जाईन बघूया. कारण पावसात कंटाळा काय रेकॉर्ड करायला पण मिळणार नाही जाऊन आणि मित्र आला तरच जाईन नाहीतर नाही बघूया. आता फोन केला तर जावं लागणार मग जाणार मग तुम्हाला बघायला मिळणार. तर बघूया आता बारीक सारीक काम आहे ते करून टाकणार जरा जरा राहिले ते बघतो. आता पाऊस गेला तर साईडचा गवत आहे ते थोडा थोडा काढून टाकेन मग तुम्हाला दाखवतो. आणि आता बऱ्यापैकी एरिया क्लीन करून टाकलेला आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. मी या महिला गोविंदा पथकाचं स्वागत करूया. साईडने बाकीची गर्दी कमी करा त्या गोविंदा पथकाला जागा द्या फक्त. जोरदार जोरदार टाळ्या राजापूरच्या या महिलांसाठी होऊ देत. खरंच पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अगदी त्याच जोशात हे गोविंद आपल्याला प्रयत्न करतोय. बराच वेळ प्रवासामध्ये अडकलेले होते आणि त्यांचं मान राखणं आम्ही कुडाळवासी उचित समजतो. आणि पोलीस बांधवांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हंडी शेवटाकडे देत अगदी नियमांचं पालन करत थोडासा उशीर झालाय त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय. आम्ही चौथा थर सज्ज झालाय. चौथा थर सज्ज आहे. पाचव्या थराची गोविंदा वरती जाते. अगदी छोटीशी गोविंदा आहे. जोरदार टाळ्याने या गोविंदाचं मनोबल वाढवायचं आहे. खरंच अगदी सुंदर पद्धत दोन एक्के त्यांनी लावलेले आहेत. दोन एक्क्यांचा ठराव झालेला आहे. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने वरपर्यंत चाल करून त्याच पद्धतीनं खाली हे गोविंदा पथक खाली उतरलं लगेच बांबाबाय गोविंदा पथक आपण सलामी द्यायची आहे. हंडी फोडायची आहे पाच थरांमध्ये आणि हंडी फोडून या दहीहंडी सोहळ्याची सांगता होणार आहे. कसलीही रिस्क न घेता शिस्तबद्ध पद्धतीनं खाली उतरत हा साहसी खेळाचा प्रकार यांनी केला. खूप मस्त प्रदर्शन राजापूरचं या गोविंदा पथकाने केलंय. भूषण राणे यांच्याकडनं पण राजापूरच्या या महिला गोविंदा पथकासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. भक्तवर मुजावर यांच्याकडे 1000 रुपये, अण्णा नाईक यांच्याकडनं 1000 रुपये, भूषण राणे यांच्याकडनं 1000 रुपये अशी बक्षीस. आणि आमच्या सलामीसाठी पण मंडळाकडचं बक्षीस ते येते आपण. आणि जय विठोबा गोविंद पथक पाच थरांच्या सलामीने हंडी फोडत आहेत. पाच थरांमध्ये हंडी फुटते. उचलू नको उचलू नको हंडी हंडी उचलू नको. आता मानाची दहीहंडी कुडाळची या ठिकाणी फुटलेली आहे. पाच थरांमध्ये ही हंडी फोडलेली आहे. जय वेतोबा गोविंदा पथक वेतोय बांबर्डे यांनी 21000 रुपयाचा सन्मान आणि चषक स्वीकारलेला आहे. तर फायनली घरी आलेलो आहे आणि तुम्ही बघितलं कशा प्रकारे दहीहंडी फोडलेली आहे. तर पावसामुळे जास्त काय दाखवायला मिळालं नाही. गेल्यापासून एकदम जोरात पाऊस पडत होता तरी पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.